भावपूर्ण श्रद्धांजली. कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीचे बिरतुलबाग निवासी कुंजा पुत्तू नाईक हेमी 20 डिसेंबर 2022 काळजाच्या आकांतान दैवाधीन झाले. व्रत शांत स्वभावाचे, मन मिळावू, सगळ्याकडे सौजन्यान वागचेशे हुबळी बंदर विभागात सेवा करून निवृत्त जाल्ले. तेमी आपल्या कुटुंबाकच न्ही तर अपार अशा आपतेष्ट, मित्रमंडळी आणि सोयऱ्याक पयस जालात. 31 डिसेंबर 2022 मृताले 12 दीस आसून तेमगेल्या आत्म्याक चिरशांती मेळू म्हूण तेमगेले कुटुंब सदस्य मृताली घरकान सुमा कुंजू नाईक, विवाहित चलो मंजू, सून पूजा, विवाहित चली आणि जावय कविता आणि सचिन नाईक, नातू शुहान सचिन नाईक हेमी श्रद्धांजली अर्पण केला.